खेरवडी इथले शेतकरी मारुती चौगले हे त्यांच्या 20 एकरात बऱ्याच वर्षांपासून ऊसाची शेती करत होते. मात्र त्यामध्ये त्यांचा खर्चाचा ताळमेळ बसत नव्हता. मग त्यांनी जोडधंदा म्हणून यावर्षी प्रथमच झेंडूच्या फुलाची शेती करण्यास सुरुवात केली आहे. या झेंडूच्या फुलांच्या शेतीसाठी 1 एकरमध्ये मशागत करून झेंडूची 8,000 रोपं लावण्यात आली. त्यानंतर प्रत्येकी 2 वेळा औषध फवारणी करून अळवणी केली. आत्तापर्यंत 7 टन झेंडू फुलातून 2 लाखांचे उत्पन्न त्यांना मिळाले. या पिकातून आणखी उत्पन्न मिळण्याची शक्यता असते. ते आम्ही बगल म्हणून 1 एकरानं आम्ही फुलाची बागायतदान केले. त्यामध्ये आम्ही 1 एकरभरण केलेलं आहे. त्यामध्ये किती आम्ही 4 टन माल काढलेला आहे. त्यामुळे सरासरी आम्हाला 15 रुपये दर लागला आहे ह्या भाऊ. आणि जर इथनं पुढं आणि 1-2-3 टन माल गावून त्यामध्ये आम्हाला 1 एकराला 2 ते 2.5 लाख मिळाला आहे. प्रत्येकानं असं हे जरा बगल देऊन इतर शेती म्हणजे मिरची असून दे फुलं असून दे हे माणसानं वाळावं तर आपला जोडधंदा म्हणून शेती परवडते. नसं ऊस घेऊन इथं प्रवडत नाही. हे जोडधारण शेतकऱ्यांनी जोडधारण करावं. प्रत्येकानं आपलं करावं.